शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधात मनसे आता आक्रमक झाली आहे। शिवाजी पार्कमध्ये मनसेने बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे आणि पुण्यामध्ये आज मनसेचं आंदोलन होणार आहे। हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही असा इशारा राज ठाकरे यांनी दिलेला आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। मुंबईतल्या दादरमधल्या शिवाजी पार्कमध्ये मनसेने बॅनरबाजी केलेली आहे। हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे आणि सरकारच्या शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधातल्या निर्णयाला मनसेने तीव्र विरोध केलाय। राज्यामध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेला आहे। राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील पहिली ते 5वीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे आणि सरकारच्या निर्णयाला विरोध केलेला आहे राज ठाकरे यांनी आणि आज आंदोलन करण्याची सुद्धा शक्यता आहे।